नमस्कार मंडळी, आज आपण घरच्या घरी कमी साहित्यामध्ये तयार होणारी अगदी झटपट आणि झणझणीत चिकन करी बनवणार आहोत। तर सर्वात आधी पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये कांदा, आलं, लसूण आणि टॅमॅटो छान भाजून घेतले आहे। त्यानंतर इथं भाजलेलं खोबरं थोडंसं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे। त्यानंतर भाजलेला मसाला घालून मस्त बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे। आता दुसरीकडे कढई घेऊन त्यामध्ये तेल गरम करायचं आहे। मग खडे मसाले घालून तयार केलेली पेस्ट घालायची आणि तेल सुटेपर्यंत मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं, ज्यामुळे आमटीला आणि ग्रेव्हीला कट चांगला येतो। यानंतर त्यामध्ये घरगुती मसाले, चिकन मसाला आणि चटणी घालून सगळं छान मिक्स करून घ्यायचं। मग स्वच्छ धुतलेले चिकनचे पीसेस घालून मसाल्यासोबत छान फ्राय करून घ्यायचं। त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी घालून कुकरच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि तयार आहे आपली झणझणीत आणि घमघमीत घरगुती चिकन करी।